हाँ तुम्ही लोकांमधून अजून बघत असाल, तुम्हाला दिवसांच्या मधून अजून बघत असाल, राईट? तर हा ट्रेलर आहे की पीआरबी बिझनेस अपॉर्च्युनिटी मध्ये आपण काय करू शकतो. आपण जी काही स्वप्न उराशी बाळगले ती इकडं कशी पूर्ण होणार? जी आपण इच्छा ठेवली आजपर्यंत किंवा आपण विचार करतोय की हे हे अच्छा चला पहिली गोष्ट तरी विचारलं पाहिजे मला हे खरंच तुमची स्वप्न आहेत का, नाही तर कुणासमोर बसणार आणि कुणासमोर बोलणार अवघड. बाकी तरी टाइमपास करायचं काय गरज नाही ते असं यात ए सी बंद आहे, बऱ्याच वेळेला लोक ए सी म्हणून येतात, राईट? ओके, तर किती लोकांची स्वप्न आहे जरा हात वर घ्या. म्हणजे बाकीच्यांनी टाईम वेस्ट करू नये ना इकडे, कशा लवकर बसायचं जरा स्क्रीन करतो तुम्हाला स्कॅन करून देतो डोळ्यामध्ये, मला ऑफिसला टॅक्स करावं लागतो. ओके ठीक आहे, म्हणजे तुमच्याकडे काही ना काही इच्छा आहे म्हणून तुम्ही इथे आले आहात. गणपतीचा उत्सव चालला आहे, मस्त फेस्टिवल मूड आहे सगळीकडे, पाऊस बी भरपूर पडलेला आहे. हे आपण ओके ठीक आहे का, कुठे काही काम नव्हतं फार पाऊस आहे म्हणून इकडे आलो असं या सुखत नाही. तुम्ही इच्छा आहे म्हणून इथे आले आहात, काहीतरी करून दाखवायचंय मला, जीवनामध्ये काहीतरी मिळवायचंय, काय स्वप्न पूर्ण होत नाही हे मला बघायचं असे जिद्द तुमच्यामध्ये आहे, नसेल तर जाताना होऊन जाईल. तेवढ्यासाठीच तर आपण इथे आलाय, कुछ 19-20 येतो प्लस साइड में करेंगे, कुछ माइनस होतो एडिशन उसमें कर देंगे, राइट? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण इथे आलेलो आहोत ते म्हणजे आपला इन्कम कमी आहे किंवा नाहीये. आज कदाचित विद्यार्थी देशामध्ये आज इन्कम नाहीच आहे ना, खर्च चालू आहे सगळा, इन्कम नाहीये आणि ड्रीम्स किंवा स्वप्न आपली मोठी आहेत. आजपर्यंत आम्ही काय केलं, मोठी मोठी स्वप्न कमी करायचा प्रयत्न केला, कॉम्प्रोमाइजेस तडजोडी अंतरून पाहून ते बंद करायचं, ते आपल्याला काय करायचंय बंद करायचंय, कारण आपण पीआरबीच्या संधीमधून काय करणार आहोत, उत्पन्न वाढवणार आहोत. काही मंडळी म्हणणार नाही असं काही नाही, आमचं ठीक चाललंय व्यवस्थित चाललंय, घरी जाऊन विचारा घरच्या, काही पुरुष मंडळी असतील इथे म्हणजे आपलं ठीक चाललंय, मी व्यवस्थित मॅनेज केले, गेली 25 वर्ष संसार चाललोय, गेली 25 वर्ष झाले संसार चाललोय, आमचं व्यवस्थित चालू आहे. तुमच्या चालू आहे म्हणण्यासाठी काही तुम्ही म्हणताय म्हणून काही उपयोगच नाही. घरी जायचं, मुलांना विचारायचं, मिसेसला विचारायचं, घरामध्ये अजून दोन काही मंडळी असतील त्यांना विचारा, भावाला विचारा, आई वडिलांना विचारा की खरंच व्यवस्थित चालू आहे का. त्यांच्या समोर इलाज नाहीये, पर्याय नाही म्हणून ते काय करतात, कॉम्प्रोमाइज करतात. तुमच्या पर्यंत थोडीफार कंप्लेंट देते, सगळ्या कंप्लेंट येत नाही, त्यांनाही माहितीये की महिन्याचा पगार किती, 2 एकर मधून किती उत्पन्न मिळणार त्यांनाही माहिती आहे, त्यामुळे त्यांनी स्वतःला जखडून ठेवलंय, दिल खोल के खर्च नाही होणार, जे खरंच पाहिजे ते मिळत नाहीये, कॉम्प्रोमाइज तडजोड ही चालू आहे. आणि आपण थोडा इतिहास ठेवला की आपल्यालाही कळणार खरंच की कधी कधी समजा पुण्याला गेलो, कोल्हापूरला गेलो किंवा सातारा तिकडे तिकडे कधी जर हॉटेलमध्ये जायचा प्रसंग आला तर मेनू कार्ड घेतल्याशिवाय आम्ही ऑर्डर करत का? मेनू कार्ड मध्ये काही इजिप्तचा आयटम मिळणार आहे का, अमेरिकेचा आयटम मिळणार आहे का, वेस्ट बेंगॉलचा आयटम इथे महाराष्ट्रात मिळणार आहे का? बरं मिळाला असतं तो आपल्याला माहिती आहे, त्यामुळे आपण वाचूनही मिळणार नाही, म्हणजे आपण तो मागवणार आहे का? नाही. अख्खा मेनू कार्डची 4 पानं वाचून झाल्यानंतर इडली सगळे पीएचडी करणार मेनू कार्ड वाले नको असू दे, आपण 4 पिऊ आणि मग नंतर दुपारी वगैरे खाऊ. फॅक्ट ऑफ लाईफ ही वस्तुस्थिती आहे. काय खायचंय मॅक्सिमम किती खाणार, एकदा जर तुम्ही हॉटेलमध्ये अगदी चांगल्या चांगल्या पाहिजे हॉटेलमध्ये गेलात, मला काय वाटतं 500च्या पुढे कात्री लागेल, चर्चासाठी 5000 वेळा मेनू कार्डची छपाई होणार आपल्या डोक्यापाशी. मी आता तुम्हाला सगळं स्कॅन केलं तर तुम्ही सगळं स्कॅन केलं पटपट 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 बघताना कधीच डावीकडे बघणार नाही, तेवढं फक्त रस्त्यालाच बघायचं डावीकडे, मेनू कार्डला डावीकडे नाही बघत, उजवीकडे बघत. वाय तिकडे चव आहे का, तिकडे तर चव नसते, तिकडे ते चव आहे सगळं, तिकडे बघितल्यावर काय चवीचं लागत नाही, चवीचं घालून तरी चवीचं लागत नाही.
मागच्या आठवड्यात मी चुकून एफएम मध्ये थोडंफार ऐकलं, कदाचित इकडे तुम्ही ऐकलं असेल तर माहित नाही, हा एक नाही माहित नाही, हे फॅमिली हॉटेल मध्ये जाते आणि बाबा विचारतात, हा बेटा तुला काय खायचं, तर तो 117 रुपये होय काय असं म्हणतो, बर बेटा मुलगी असते तुला काय खायचं, 85 रुपये. मग तो बायकोला विचारतो, आता बायको दोघांची टोटल करत असेल डोक्यातल्या डोक्यात, ती म्हणजे मला 35 रुपये. आता हे सगळी टोटल ह्यांनी मारली असेल, बरोबर आहे. मग तो बेटर म्हणतो ऑर्डर देणे काय की नाही, आता काय म्हणतात शालूत ना दगड धोंडे सगळेच, ऑर्डर देणे काय की नाही असं ते आवाज येते रेडिओ एफ एम मध्ये. मग तो म्हणतो टोटल मार्टर 300 काहीतरी होतं, 17 रुपये. मग त्याच्यात ती जाहिरात, तुम्ही जर अशी हॉटेलमध्ये जाऊन ऑर्डर जर देत असाल तर आम्हाला फोन करा, लकी ड्रॉ आहे वगैरे. खायला सुद्धा आता लकी ड्रॉ काढावा लागेल आपल्याला, समजून घ्या. आपण त्याने अगदी बरोबर मर्मावरती बोट ठेवलंय. हॉटेलमध्ये गेल्या तुला काय पाहिजे ते सांग, मला आज एवढंच, ओके एवढं तुला एवढं एवढं ते एवढं बघायची काय गरज आहे, खायला तर पैसे काय बघायची गरज आहे मला सांग. आज मेनू कार्ड हा प्रॉब्लेम असेल तर आपण ज्या वेळेला कपडा घ्यायला जातो असा हातात येतो, हा महा तो त्याच्यावर नेमका हे नसतो, प्राईस नसते. रेडीमेड कपडा असेल तर त्याच्यावर प्राईस काय घेतो, मग आपण अगोदर तिकडे मग बाकीचे कपडे घेतो. आता जे तागेतले कपडे काढलेले असतात काय ते असे, जसं काय 50 वर्ष टेक्सटाईल मध्ये सुद्धा, नाही तर 50 वर्ष कापड तो तुम्ही कामाला वाढ अशा पद्धतीमध्ये अगदी सगळे बनणार किती होय. मग दुसरीकडे बदला गेस्त बोलतो, तुम्हाला काय नाही बदल पाहिजे, काढली नाही मग त्यालाही माहिती असते की काय विचारायचं, तुम्हाला कुठल्या रेंज बदल पाहिजे. नाही म्हणजे चांगलं दाखवा मीडियम असं, चांगलं दाखवा मीडियम असं, खालच्या किमतीचं चांगलं पण पाहिजे मीडियम, हा चांगलं पाहिजे किंमत तरी कमी असं, कसं काय शक्य आहे, कसं शक्य आहे हे कधी बंद होणार. दॅट इज व्हॉट वी आर डुईंग कॉम्प्रोमाइज. ज्या 2-4 मुलांना जन्माला घातलंय त्यांना घालायला कपडे जर आपण अशा परिस्थितीमध्ये घेत असू, दूध लोक पावसाची पिशवी का विचारत 10 वेळा, या दुकानात त्या दुकानात त्या दुकानात त्या दुकानात असं फिरतात सकाळी, मी दुधाला जातो सकाळी बघतो पावसाची पिशवी का. एका व्यक्तीने रोज पावसाळ्यात दूध पिलं पाहिजे. मी दुधाच्या इंडस्ट्री मधला माणूस आहे, मी डेअरी टेक्नॉलॉजिस्ट आहे. रोज एका व्यक्तीने पावसाळ्यात दूध प्राशन केलं पाहिजे दुधाच्या दह्याच्या ताकाच्या माध्यमाने. कसले कमीत कमी बेसिक रिक्वायरमेंट आहे. माझ्या पण घरामध्ये एकेकाळी अशी परिस्थिती होती की दूध फक्त कशासाठी, यस चहासाठी. पण ही परिस्थिती मी नाही बदलणार तर कोण बदलणार. मी निर्णय घेतला कुठल्या काळी नेटवर्क मार्केटिंगचा असा कुठला तरी प्लॅन बघितला आणि डोळे फिरले, अरे यार आपण जर वारणा डेरी पाट्या टाकल्या तर काय उपयोगाच नाहीये. पावणे 6,000 रुपये पगार होता त्यावेळेस, तर त्यावेळेला कुठेतरी नेटवर्क मार्केटिंगचा बिझनेस समजावून सांगितला आणि दिमागची बत्ती जल गई. मस्त वाशी मध्ये फ्लॅट होता नव्या मुंबई मध्ये, JN 336 डेरीने दिलेला राहण्यासाठी, रिटायर होईपर्यंत राहिला असतो तिथेच, परत यावं लागलं असत गावी. कुठे जातो ज्यांना कंपनीचे क्वार्टर मिळतात ना पुण्या मुंबई मध्ये, ते रिटायर झाले की कुठे जातात परत गावा. रिटायरमेंटच्या अगोदर 4-5 वर्ष घरी काहीतरी केलं पाहिजे, तर आयुष्यभर घर आठवते गाव आठवते. पण रिटायर होणार अशी कुंपण लागली, 1-2 सेंड ऑफ त्यांनी कंपनीत बघितले की म्हणतो की आपल्या गाव सफरात जरा काहीतरी दुरुस्ती केली पाहिजे, जरा 4 भिंती तरी वरती काढल्या पाहिजे, जरा परत गेलं तर कुठे राहणार. आणि हा दाबाद यात्रेमध्ये फिरत असतो, जोपर्यंत सर्व्हिस असते ना तोपर्यंत दाबाद असतो. यंग असतो तेव्हा गॉगल बिगड टाकून तेव्हा स्पोर्ट शूज वगैरे घेऊन येतो, लग्न बिग्न झाल्या पोरांकडे कपडे बिपडे आणि रिटायर झाल्यावर हाय 2-3 एकर जमीन असतात तीच मला पुढे न्यायची आहे. बॅक टू स्क्वेअर झिरो. पप्पाने जे केवळ आपण आगे कार्यक्रम करणार पडेगा. दुर्दैवाने काय होतं, मी पण ते ओळखलं की आपण पण जर JN 336 मध्ये वाशिम आता फार चांगला होता, वाशिम मध्ये फ्लॅट
काय पाहिजे, एक बायको पाहिजे म्हणजे त्यावेळेस परिस्थिती, एक बायको पाहिजे आणि बाकीचा काय काय आपल्या होणार पुढे, मग इथे इंग्लिश मिडियम कुठली ते बघायची, एक दोन मुलं झाली तर तिथे टाकायची, टाकायची म्हणजे ऍडमिशन घ्यायचा, झालं दहावी बारावी पर्यंत आपली जबाबदारी किती, मध्यम परीवर दहावी पर्यंतच आपण म्हणतो आपल्याला कुठपर्यंत शिकवायचं आहे, चांगले मार्क मिळाले तर तुला पुढे कॉलेज मिळेल बघू, या आधीच कार्यक्रम यांचा डोक्यामध्ये असा असतो, नाहीतरी आपण पुढे चांगले मिळवलो आहे अशी लोक म्हणतात, आपण पुढे तीर मारलाय व्यवस्थित तो पोरांकडे अपेक्षा करतो अँड कॉम्प्रोमाइजेस सुरुवात होते. मी जर असा विचार केला असता तर अजूनही माझा रूम पार्टनर जो माझ्या बरोबर राहत होता अजूनही त्याच खोलीमध्ये आहे, दोघे बॅचलर होतो मग त्याला ती मिळाली असती, मला दुसरी क्वार्टर ब्लॉक ब्लॉक मला वरची मिळाली असती, इकडची तिकडे कुठला तरी ब्लॉक मला मिळाला असता, बरोबर आहे, त्याला एक लिटर दूध रोज फ्री मिळत मलाही मिळायचं, त्यामुळे आम्हाला दोघांनी मिळायचं, बरोबर आहे, अजूनही एकच लिटर होती, असं नाही 16 वर्ष वाहनात नोकरी केली आता 1.5 लिटर 2 लिटर 5 लिटर फॅमिली वाढली 7.5 लिटर असं काय भेटत, एकच लिटर भेटत, 4 लिटर लक्षात घ्या, ज्या वेळेला मी आता खाली जी माणसं लाल कलरची तुम्ही उभी बघताय ही माणसं घेऊन ज्या वेळेला मी त्याच्याकडे गेलो त्याच्याही अगोदर मारुती घेऊन गेलो होतं, नेटवर्क मार्केटमध्ये पैसा आहे, लात मारेल पैसा मिळता येईल, है ना, ती धमक पाहिजे आपल्यामध्ये, पैसा मिळतो घेऊन गेलो गाडी, आणि ज्या वेळेला मी सारखं सारखं एमएलएमचा प्लॅन त्यांना दाखवायचो, अरे आपलं काम नाही येते, आपलं काम नाही येते, आपलं काम नाही येते, तुला जमतं तू कर, मला ते कुठं जमतं, मी ते श्रीखंडामधलाच माणूस होतो, दया तुपामधलाच माणूस होतो, मला मार्केटिंग क्रिकेटिंग काय माहित नव्हतं, हे माईक वगैरेचा संबंध फार लावा, आम्ही गॅदरिंगमध्ये कधी भाग घेतलेला नाही, गणपतीच्या आता बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम चालतात, आम्ही कधी गणपती सुद्धा कार्यक्रम आमचा दाखवला नाही, दाखवायची लायकीचं नव्हतं, आम्हाला कोण सिलेक्ट करेल अशा परिस्थिती आम्ही नव्हतोच, की हा वेळ जरा बरं दिसतं, आता दिसायला तुम्ही बघताय म्हणजे आतले काही गुण असले असं कुणालाच काही वाटलं नाही, संधी मिळाली ती नेटवर्क मार्केटिंग मध्ये आल्या नंतर, आपल्याला परिस्थिती बदलावी लागेल, आपल्यामध्ये असं एक्स्ट्रा ऑर्डिनरी काही नाहीये, 80% 90% वगैरे वगैरे किंवा वारल्यामध्ये लय भारी काम करतोय असं काम तर पाठ्यात टाकायचं कोणी करत असतं, पावणे 6000 लायकीचं काम करावंच लागणार, पण आपली उन्नती होणार हे लक्षात आलं, 5 वर्ष नोकरी केली वारल्यामध्ये, लवकर शाळा झालं, लवकर शाळा झालो, ह्या संधीला मी आपल्या जीवनामध्ये स्थान दिलं, नेटवर्क मार्केटिंग कळलं की काय आहे, आणि सुरुवातीला असं वाटलं की यार आपल्याच्याने हे होणार नाही, आपल्यामध्ये कॅपॅसिटी नाही, कधीच म्हणजे 10वीलाच फक्त माझे सगळे विषय क्लिअर झाले, खरंच तोपर्यंत लाल रेखाचे जे +3 तेव्हा ग्रेस मिळायचे ना, आता मिळतात की माहित नाही, आता शिक्षण पद्धती सुधारली असली तर चांगली गोष्ट आहे, आम्हाला गणित इंग्लिश मिडियम मध्ये असून इंग्लिश मध्ये असे टेकू दिलेले असायचे, मिडल क्लास फॅमिली, आई शिकलेली नाही ती म्हणते 4th मला गॅरंटी जर कळली म्हणते, आणि वडील म्हणले 7th तिकडे गॅरंटी घेते का ते मिळकत गेले नंतर, म्हणजे असेल काय ते डॉक्युमेंटेड, आईचं काय माहित नाही, पण ती एबीसीडी तिने आम्हाला शिकवली, तो भाग वेगळा, हिंदी ती मस्त बोलते कारण मिल्ट्रीमध्ये असणं फिरणं भरपूर झालं, इंग्लिश प्रायमरी आम्हाला तिने शिकवलं, अल्फाबेट्स तिने आम्हाला शिकवले, 1 2 3 4 तरी 50% तिने आम्हाला शिकवले, तर शिक्षणाबद्दल जरा गॅरंटी कमी झाला, अशा परिस्थितीतून आल्यानंतर आपण काय करू शकतो काय करू शकत हे कळलं होतं, घरातपण असेच काही संस्कार होत असतात मिडल क्लासमध्ये, मुकाट्याला नोकरी कशी मिळेल याच्या मागे लागा, वडिलांची सर्व्हिस बाकी आहे 95 पर्यंत त्याच्या आत तुमचा पगार चालू झाला पाहिजे, मला बीएससी ऍग्रिकल्चरला ऍडमिशन मिळाला असताना सुद्धा मी जिद्दीने परत डेअरी टेक्नॉलॉजीसाठी गेलो, का 12वीनंतर 2 वर्ष कमवता होणार, कारण मला माहिती होतं मी बीएससी ऍग्रिकल्चरला गेलो तर 3 वर्ष तिकडे जाणार, त्याच्यानंतर परत 2 वर्ष एमएससी तरी केलं तर चांगलं आहे, नाहीतर तुम्हाला कोण विचारणार नाही, म्हणजे 5 वर्ष शिकायची म्हणजे रिटायरमेंट नंतर सुद्धा शिकायचं हे पचलंच नाही मला, राईट, वडील त्यांना म्हणणं रिटायर होणार होते तोपर्यंत, मग निर्णय घेतला नाही अलग करणार नाही, मग 2 वर्ष सुपरवायझर होणार ना मग गेलो पण अडकलो त्याचे पावणे 6000 पोलीस सारखे नसते, सो विचार केला आणि घरामध्ये पगडा असा आहे बिझनेस बिझनेस तू मालूम नाही, 18 वर्ष असताना वडिलांनी घर सोडलं म्हणजे मिलिटरीमध्ये गेले, 22 वर्ष टेलिकॉममध्ये सर्व्हिस केली, सुदैवाने आम्ही फार उशिरा झालो मला असं वाटतं, नाहीतर आम्ही मागच्या जमान्यातले असतो, राईट, आणि ही संधी तर मिळाली नसती, आमच्या पोरांनी मजा मारली असते म्हटलं असते आम्ही नेटवर्क मार्केटिंग करतो बाप करेल, राईट, बरोबर की नाही, त्यांना कामच करावं लागणार नाही, आणि मिडल क्लास असल्यामुळे सर्व्हिसच करावी लागणार हे क्लिअर कट माहित होतं, बिझनेस करू शकत नाही
मला तो उचलून मीटरीतच टाकत होतो. त्या आईमुळे मी वाचलो. मला म्हटलं एकदा तिकडे लाईन लागली म्हणजे संपलं. त्यांना माहिती होतं ना कुठे ना कुठे सिक्युरिटी वाला तरी बाहेर पडू शकतो. आता तर तेवढं पण नाही. आता तर तिकडे सुद्धा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे त्यांना काम करावं लागतं. त्यांना राईट ज्या वेळेला मी लक्षात घ्या मी काय बघून या बिझनेस मध्ये आलो. कदाचित तुम्हाला इथे लक्षात येईल आलं तर चांगली गोष्ट आहे. ज्यांच्या लक्षात येईल ते वर्ष दोन वर्षामध्ये स्टेजवरून ठोकती भाषण इकडे मस्त पाहिजे. राईट आपण बघूया मला काय भावलं या बिझनेस मध्ये. आणि मी या कन्सेप्ट वरती बेसिकली विश्वास ठेवला. दिसतंय नाही दिसत. समजा तुम्ही इथे आहात. समजायला काय हरकत आता सरकल आहे. समजलं ना. राईट तुम्ही कधी मी सध्या असा पकडलं त्यामुळे प्रॉब्लेम आहे. बरं तुम्ही या व्यवसायामध्ये कुणामार्फत येता. कोणतरी सिनियर तुम्ही म्हणता त्याला स्पॉन्सर म्हणता अपलाईन वगैरे म्हणता. बरोबर आहे. राईट आता हा व्यक्ती कुणाच्या तरी मार्फत येतो म्हणजे हा व्यक्ती वरती आहे स्पॉन्सर. राईट तो व्यक्ती तुमचा मार्गदर्शक आहे. कोण आहे मार्गदर्शक आहे. कारण तो व्यक्ती तुमच्या अगोदर 2 दिवस 200 दिवस 20 दिवस 2 महिने आलेला आहे. त्यामुळे आता ज्या व्यक्तीने इथे पहिली मीटिंग अटेंड करताय तुम्ही त्यांना ह्या बिझनेस बद्दल अजून काहीच माहित नाही. पण कुणीतरी इथे 2 मीटिंग ऑलरेडी अटेंड केल्या. तुमच्या अपलायने ऑलरेडी इथे 4 मीटिंग अटेंड केल्या म्हणजे थोडस जास्त त्याला ज्ञान आहे. म्हणून ते तुमच्यासाठी काय काम करतात मार्गदर्शकाचं काम करतात. काय काम करतील मार्गदर्शक. कुठलाही व्यवसाय करायचा असेल तर मार्गदर्शक पाहिजे. कुठलाही व्यवसाय करा तुम्ही पान टपडे जरी टाकायचे असेल चुना लावायला कोणाकडे शिकावं नाही शिकावं ना म्हणजे खरा खरा चुना आहे. तो धंद्यातला चुना तर वेगळा आहे. तो सगळ्याच धंद्यात शिकावा लागतो. शिकावं राहिलं नाही कलकत्ता बनारस अमका कमका पुढचं मला माहित नाही. मी आज काही संबंध नाही. कुठलं कुठलं असतं पुढे सांगायला निघाला तिकडे नाही त्यांचं ट्रेनिंग जास्ती झालं इकडे. लक्षात घ्या असा फरक असतो मार्गदर्शकाचा. राईट ओके. सो तुमचा इकडे तुम्ही आहात आणि हा मार्गदर्शक आहे. तुम्ही जॉईन कुठे करता पीआरबीला जॉईन करता आणि तुम्हाला प्रशिक्षण कोण देता कंपनी प्रशिक्षण देते म्हणजे पीआरबी एज्युकेशन सिस्टीम तुम्हाला प्रशिक्षण देते. 25% भाग पीआरबीचा आहे. थँक्यू. 25% भाग कुणाचा आहे पीआरबीचा आहे. 25% मार्गदर्शक काम करणारे आणि 25% पीआरबी एज्युकेशन सिस्टीम. तुम्ही इथे आहात स्पॉन्सर किंवा अपलाईन पीआरबी. ओ पीआरबी एज्युकेशन सिस्टीम. राईट आता हे प्रत्येक व्यक्ती किंवा ग्रुप जो आहे हा 25% तुमच्यासाठी काम करतो. पीआरबी प्रोडक्ट सर्व्हिसेस देते तुम्हाला. राईट पीआरबी ऍडमिनिस्ट्रेशनचा सपोर्ट करते. पीआरबी सर्व्हिसेस सगळ्या तुम्हाला देणार. कुठले प्रोडक्ट आणायचे कुठले नाही आणायचे ह्या सगळ्या जो हेडेकचा पार्ट असतो बिझनेसचा तो कोण सांभाळणार आहे पीआरबी. जे तुमच्या व्यवसायाच्या 100% कामापैकी 25% काम कोण करणार आहे पीआरबी करणार आहे. तुम्हाला ह्या व्यवसायाचं मार्गदर्शन देण्याचं काम कोण करणार आहे तुमचा अप्लाय किंवा स्पॉन्सर. आणि तिसरा पार्ट जो आहे तो एज्युकेशन सिस्टीमचा आहे. तुम्हाला प्रशिक्षण देण्याचं काम कोण करतं सिस्टीम करते. आज तर ट्रेलर आहे आपला. नंतर वेगवेगळे ट्रेनिंग्स आहेत अजून पुढे. राईट सर पहिला ट्रेनिंग आपलं जे होतं हे बीओपी आहे बिझनेस ओरिएंटेशन प्रोग्राम. त्यानंतर पुढचं ट्रेनिंग आहे प्रेझेंटर ट्रेनिंग लेवल 1. एक वक्ता कसं बनायचं आहे प्रेझेंटेशन कसं करायचं आहे. राईट त्याचं राहणीमान कसं असलं पाहिजे सूटबूट कसं असलं पाहिजे टाय कशी बांधायची छोटे छोटे नुकसे जे आहेत ते आउटर पर्सनॅलिटी इनर पर्सनॅलिटी डेव्हलप कशी करायची हे तुम्हाला सिस्टीम शिकवते प्रेझेंटर ट्रेनिंग लेवल 1. त्यानंतर अपग्रेडेशन 1.5-2 महिन्यानंतर तुम्हाला मिळतं प्रेझेंटर ट्रेनिंग लेवल 2. त्याच्यामध्ये अजून डीपर लेवलला एका प्रेझेंटरने काय केलं पाहिजे कसं असं हे घडवून घेतलं जातं. पब्लिक स्पीकिंगचे कोर्स जर तुम्ही बाहेरच्या मार्केटमध्ये करायचा प्रयत्न केला तर 1000 रुपये द्यावे लागतील. रिझल्टची गॅरंटी नाही. आम्ही इथे सोडत नाही तुम्हाला. इथे PT2 मध्ये आलेली कोण म्हणणार आहे प्रेझेंटर ट्रेनिंग लेवल 2. ओके तुम्ही फर्स्ट बॅच मध्ये होते की सेकंड बॅच मध्ये. सेकंड बॅचला सगळ्या किती असं ट्रेनिंग चालू होतं
सकाळी 8 वाजता चालू होतं आणि संपलं किती वाजता? हा पार्टी म्हणा पार्टी. रात्री 5:30 असतं तो, संध्याकाळी 5:30 असते. सकाळी चालू झालेलं ट्रेनिंग पहाटे पहाटे संपलं. पहाटे पहाटे आम्ही सोडत नाही, आम्ही सोडत नाही. 10 तास झाले, 15 तास झाले की 24 तास व्हायला आले आम्हाला दिसत नाही. तुम्ही ज्या कारणासाठी तिथे आलेला असतात ते कारण पूर्ण व्हायला पाहिजे, सफल व्हायला पाहिजे. बाकी ठिकाणी ट्रेनिंगला जाल, 4 तास झाले, टाइम संपला, आपण निघत जाऊ, काय झाले नाही झाले निघत जाऊ, राईट? आम्ही सोडत नाही. त्यानंतर पुढचा वर्कशॉप असतो ग्रुप लीडर वर्कशॉप. म्हणजे तुमच्या ग्रुपमध्ये 200 लोक 500 लोक झाले की तुम्ही ग्रुप लीडर होता. ग्रुप लीडरचे क्वालिटीज काय असल्या पाहिजे? जसं एखादा वर्कर असतो, मग ऑपरेटर असतो, सुपरवायझर असतो, मॅनेजर असतो, मॅनेजरवरती जनरल मॅनेजर असतो. प्रत्येक टप्प्यामध्ये जबाबदारी वेगळी असते. तुम्ही या बिझनेसमध्ये एका नवीन असता, तुमच्याकडे जबाबदारी काही नाही आहे. टप्प्याटप्प्याने जसा तुमचा ग्रोथ होतो, टीम वाढत जाते, तसे तुमच्यामध्ये क्वालिटीज वाढल्या पाहिजे. त्या वाढलेल्या क्वालिटीज कुठून येणार? आपले आप तर डाउनलोड होणार नाही, बरोबर आहे? आपले आप डाउनलोड होणार नाही, म्हणजे डाउनलोड कराव्या लागणार विथ अँटीव्हायरस. अँटीव्हायरस आम्हीच टाकून देतो फ्री. त्यात ट्रेनिंग भी फ्री आहे, डाउनलोडिंग भी फ्री आहे, सब कुछ फ्री आहे, राईट? सिर्फ आपण इन्व्हेस्ट करणे टाइम. ग्रुप लीडर वर्कशॉप नंतर तुम्हाला दिला जातो लीडरशिप डेव्हलपमेंट प्रोग्राम. लीडरशिप डेव्हलपमेंट प्रोग्राम हा 3 दिवसांचा कार्यक्रम ट्रेनिंग. डे अँड नाईट 72 तास तुम्ही आमच्या बरोबर असता. एका मस्तपैकी 3-स्टार हॉटेलमध्ये बढिया फॅसिलिटी असते, स्विमिंग पूल असतो, घसरगुंडी असते स्विमिंग पूलवर, सगळ्या मस्त मजा असते. दादा साहेबांनी भरपूर मजा केली आणि रूम पण मस्त असतात, AC-BC असतो. 72 तास तुम्हाला आयुष्य असते मस्तपैकी. थोडं थोडं ट्रेनिंग मधून अजून होत असतात. हा AC असते तेव्हा सेजू साहेब म्हणले आम्हाला झोपच लागत नाही तिथे. आम्ही अजून ट्रेनिंग घ्या, अजून ट्रेनिंग घ्या, आपलं काय झालं, चलो घेतो. 72 तासामध्ये जास्ती नाही, फक्त 60 तास तुम्ही माझ्या बरोबर ट्रेनिंग मध्ये असता. 72 तासापैकी 60 तास फक्त तुम्ही ट्रेनिंग करता, बाकी मस्त मजा करता. काय झोपायचं तर झोपता, स्विमिंग पूलला जायचं स्विमिंग पूलला जाता, मस्त मजा करता, बिंदास मजा करता. 3 दिवसातून 12 तास तुम्हाला असे मिळतात मजा करायला. त्यातूनही आपलं डोकं जर फिरलंच, त्यातूनही आपला तास कमी होता, राईट? सो आपला देणे का चार्ज है, लेने का होना चाहिए. झोली फाटकी करके आएंगे तो कौन है, उधर ठिकल बिगल नहीं लगाएंगे, उधर इतना टाइम नहीं है ठिकल बिगल लगाने को, हाँ फटे तो फटी, राइट? तो अशा लेवल जर आम्ही कोचिंग करतो, लक्षात घ्या, आम्ही कमांडोज तयार करतो, आम्ही अतिरेकी तयार करतो. कशासाठी? फायनान्शियल फ्रीडम, फॅमिली सिक्युरिटी, आर्थिक स्वतंत्रता मिळाली पाहिजे, कौटुंबिक सुरक्षितता मिळाली पाहिजे. हे घडवणं सामान्य काम नाहीये, हे कुणाचंही काम नाहीये, खाऊ पकूच काम नाहीये, हे तुमच्यामध्ये उतरवण्याचं काम आम्ही करतो. दॅट इज PRB एज्युकेशन सिस्टीम.